Hi dear students, welcome back to Maharashtra Board Syllabus, Class 10 Algebra, Practice Set 5.3, सराव संच 5.3 साठी व्हिडिओ क्रमांक 2, चॅप्टर प्रोबॅबिलिटी संभाव्यता, टॉपिक क्वेश्चन नंबर 3, घटक प्रश्न क्रमांक 3 फॉर बोथ मराठी अँड इंग्लिश मीडियम स्टुडंट्स. मराठीमध्ये प्रश्न क्रमांक 3, तीन नाणी एकाच वेळी फेकले असता घटना ए साठी अट कमीत कमी दोन छाप मिळणे अशी आहे. कमीत कमी दोनचा अर्थ दोन किंवा त्यापेक्षा जास्त म्हणजे 2 आणि 3 छापे. छापे म्हणजे हेड. हेड म्हणजे एच मिळण्याची आहे. आणि घटना बी साठी अट एकही छाप न मिळणे अशी आहे. आणि घटना सी साठी अट दुसऱ्या नाण्यावर छाप मिळणे अशी आहे. तर उकल जाणून घेऊया आपण इथे. हे यादृच्छिक प्रयोग आहेत. तीन नाणी एकाच वेळी फेकली असता नमुना अवकाश आपल्याला इथे एच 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 असं मिळालेलं आहे. पहिल्या नाण्यावर एच आलेला आहे, दुसऱ्या नाण्यावर 2 आलेला आहे आणि तिसऱ्या नाण्यावर 3 आपल्याला इथे आलेलं. समजा पुन्हा दुसऱ्यांदा जर तीनही नाणे एकाच फेकलं आणि पहिल्या नाण्यावर एच, दुसऱ्यावर सुद्धा एच आणि तिसऱ्यावर टी म्हणजे एकूण अशा निष्पत्ती 8 प्रकारच्या निष्पत्त्या नमुना अवकाशामध्ये तीन नाणे एकाच वेळे फेकले असता आपल्याला तयार होताना दिसतात. त्या सर्व निष्पत्त्या आपल्याला नमुना अवकाश यस मध्ये जसंच तसं लिहायचं आहे. याआधी आपण यावर मूलभूत संकल्पनेवर बेसिक कन्सेप्ट वर व्हिडिओ बनवलेला आहे. तो व्हिडिओ जर आपण बघितला तर हे सर्व सविस्तर बेसिक कन्सेप्ट जाणून घेतल्यानंतर सगळं आपल्याला सोपं जातं. तर नवीन नमुना अवकाश यस मध्ये आपल्याला पहिल्या नाण्यावर एच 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 अशी निष्पत्ती, पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या नाण्यावर एच एच टी अशी निष्पत्ती, त्यानंतर पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या नाण्यावर एच टी एच अशी सुद्धा निष्पत्ती, त्यानंतर एच टी टी ही सुद्धा निष्पत्ती, टी एच एच अशा प्रकारच्या एकूण 8 निष्पत्त्या आपल्याला मिळतील. आणि म्हणून एन ऑफ एस म्हणजे नमुना घटक संख्या नमुना अवकाशातील, म्हणून एन ऑफ एस बरोबर आपण इथे 8 लिहिलेलं आहे. त्यानंतरची घटना ए साठी अट कमीत कमी दोन छाप मिळणे अशी आहे. तर इथे कमीत कमी दोन छाप म्हणजे दोन किंवा त्यापेक्षा जास्त छापे म्हणजेच हेड. म्हणजे नमुना अवकाश मधून आपल्याला दोन आणि त्यापेक्षा जास्त म्हणजे 2 आणि 3 छापे. छापे म्हणजे हेड. हेड म्हणजे एच असलेले आपल्याला निष्पत्त्या इथून घ्यायच्या आहे. म्हणून घटना ए साठी इथे एच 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 हे तीनही छापे आहे, म्हणून 3 छापे ते आपण इथे घेऊ शकतो. म्हणून एच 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 ही तीनही इथे आलेलं आहे. म्हणजे 2 किंवा 2 पेक्षा जास्त. कमीत कमी 2 याचा अर्थ, कमीत कमी 2 याचा अर्थ 2 किंवा 2 पेक्षा जास्त असा होतो. त्यानंतर इथे एच एच टी इथे 2 छापे आलेले आहेत. तर इथे सुद्धा 2 छापे आपण इथे घ्यायचे आहे. त्यानंतर एच टी एच मध्ये सुद्धा 2 छापे एच एच आलेला आहे. इथे सुद्धा हे घ्यायचं आहे. त्यानंतर एच टी टी मध्ये एकच छापा आलेला आहे, हे घेऊ शकणार नाही. परंतु टी एच एच मध्ये इथे 2 छापे आलेले आहे. तर आपण इथे टी एच एच मध्ये सुद्धा आपण 2 छापे घेऊ शकतो. त्यानंतर टी एच टी मध्ये एकच छाप, याच्यामध्ये एक छाप आणि यामध्ये एकही छापा नाही. त्यामुळे ह्या तीनही आउटकम्स म्हणजे निष्पत्त्या आपण इथे घेणार नाही. इथे बघा, ही घटना ए ची घटना, यामध्ये एकूण निष्पत्त्या, पहिली निष्पत्ती एच एस टी, दुसरी निष्पत्ती एच टी एच, तिसरी निष्पत्ती टी एच एच आणि चौथी निष्पत्ती एच एच एच. म्हणून एकूण 4 निष्पत्त्या असल्यामुळे एकूण घटक संख्या एन ऑफ ए मध्ये आपण 4 लिहिलेलं. त्यानंतरची बी ही घटना साठी अट एकही छाप न मिळणे अशी आहे. म्हणून आपण इथून एस म्हणजे नमुना अवकाश मधून एकही छाप नसलेली निष्पत्ती आपल्याला घ्यायची आहे. इथे 3 छाप ही चालणार नाही, इथे 2 छाप ही सुद्धा चालणार नाही, इथे सुद्धा 2 छाप ही सुद्धा चालणार नाही, इथे 1 छाप, इथे 2 छाप एच एच दोनदा आलेला आहे, इथे सुद्धा एकदा एच आलेला आहे, इथे सुद्धा एकदा आलेला आहे, इथे एकही छाप नाही म्हणजे एच कुठेच नाही. म्हणून ही टी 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 ही निष्पत्ती आपण इथे घेतलेली आहे. एन ऑफ बी म्हणजे एकूण घटक संख्या ही 1 असल्यामुळे एन ऑफ बी बरोबर आपल्याला 1 मिळालेला. यानंतरची घटना सी साठी अट दुसऱ्यावर छाप मिळणे अशी आहे. तर एस बरोबर एच एच एच, एच एच टी, एस टी टी ही जी नमुना अवकाश आहे यामधून दुसऱ्या नाण्यावर छाप म्हणजे एच ही दुसऱ्या नाण्यावर आपल्याला हवं अशा निष्पत्ती आपल्याला घ्यायचं आहे. इथे पहिल्या नाण्यावर एच ही निष्पत्ती आहे, दुसऱ्या नाण्यावर एच ही निष्पत्ती आहे आणि तिसऱ्या नाण्यावर एच ही निष्पत्ती आहे.
इथे दुसऱ्या नाण्यावर एच ही निष्पत्ती असल्यामुळे आपण एच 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 ही निष्पत्ती सुद्धा आपण इथे घेतलेली आहे. पहिली निष्पत्ती आपली एच एच झालेली आहे नमुना घटक सी साठी. त्यानंतर इथे एच एच टी मध्ये इथे बघा 2 नंबरवर इथे एच आलेला आहे, म्हणून ही सुद्धा निष्पत्ती आपण इथे घेऊ शकतो. त्यानंतर इथे 2 नंबरवर टी आलेला आहे, 2 नंबरवर आपल्याला एच हवं, म्हणून इथे जिथे जिथे 2 क्रमांकावर एच आलेला आहे इथे सुद्धा 2 क्रमांकावर एच आलेला आहे, म्हणून टी एच एच ही निष्पत्ती आपण घेतली. त्यानंतरची इथे 2 क्रमांकावर एच आलं असल्यामुळे टी एच टी ही सुद्धा निष्पत्ती आपण इथे घेतलेली आहे. यानंतर 2 क्रमांकावर टी आहे ही निष्पत्ती नको, इथे 2 क्रमांकावर टी ही सुद्धा निष्पत्ती नको, म्हणून इथे सी बरोबर एच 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 टी टी एच एच आणि टी एच टी अशा एकूण 4 निष्पत्त्या इथे आपल्याला घ्यायच्या आहेत. म्हणून अशा प्रकारे आपण तिसरं गणित सोडवलेलं आहे. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. Now same third problem in English. When three coins are tossed at the same time, condition for event A to get at least two heads, condition for event B to get no heads, condition for event C to get head on second coin. Now here coming to the solution part, when three coins are tossed at the same time, we know the sample space. When we toss three coins, there may be the possibility of coming HHH. There may be another possibility of coming HST, another possibility that may be HTT, HTH, THT, TTH, THH, and TTT. Here are the total 8 outcomes which is possible when three coins are tossed, which we have discussed earlier in basic concept video. Now here, if we count the total number of elements in the sample space SR, there are total, this is the first element, second, likewise there are total 8 elements are included in the sample space, therefore n of s equals to 8. Here, event A is to get at least two heads. Here, the sample space is written here for our convenience. Now here we have to select at least two heads. The meaning of at least two heads means two heads or more than two heads or more than two heads, means there we have to select 2h or 3 times h from the sample space. Now here the event A, here 3 times h means at least 2, means 2 or more than 2. The condition is valid here, therefore HHH is first entry. Here two heads are there, therefore HST also a valid entry. Here two heads are here, therefore HTH also a valid outcome. Here HTT, here only single h is here, therefore this is not a valid outcome for getting at least two heads. HT, THH is also a valid outcome. Now next THT, here only single head is written here, therefore THT is not a valid outcome. TT, we need at least two, means two or more than two. We need two or more than two heads. Then here we have listed the event A where we have taken the at least two heads, means two or more than two heads. Now here when we count the elements in A, there we can see that there are total first element, second, third, and fourth, total four elements in event A. Therefore we have written n of A equals to 4. Here event B is to get no head. Now we have to take an event B where there is a no head. Here if you see that there is a three heads, this is not a valid entry. HST also it has two heads, it's also not a valid outcome. Means we have to select only those entry which do not have head, means headless entry. Here head is present, therefore not valid. HST, here also, here, all these, in all these 7 entries here h is present. Now only in this TTT head is absent, means we don't have head in this entry, therefore TTT is a valid outcome for getting
no head. Total number of elements in event B is 1. Therefore, n of B equals to 1. Event C, to get head on second coins. Now we have to select those outcomes from sample space H on which their tossing coin is head on second coin. Now here H here is this on second, there is a head. Therefore, you can write H here. On the second entry, there is a H. Therefore, you can write HST here. There on the second coin, there is a T. You can't write HTH. On second, there is a T. We can't write. Here on the second coin, there is a H. You can easily write THH here. Therefore, we have written THH here. On the second coin, there is a THT. Therefore, we can write THT here. The total numbers here, we have to take only those outcome from the sample space on which the second entry is of head. First entry, second entry is of head. Now, the total elements in N of C means the elements in event C are 4. Therefore, we have written N of C equals to 4. Then do like, share and subscribe Abhijit Sara Maths to get more mathematics videos of class 10, 12, 8, 9, 10.